दिली जातात ती कर्ज सुद्धा कमीत कमी व्याजदारांना मिळून शेतकऱ्यांना शेती उत्पादनातून ते कर्जाचे हप्ते कसे फेडता येतील, शेतकऱ्यांना खाजगी सावकारांकडून कर्ज कसं घ्यावं लागणार नाही आणि शेतकरी नाळला कसा जाणार नाही, अशा दृष्टीने सभागृहामध्ये चर्चा ही प्रत्येक अधिवेशनमध्ये जवळजवळ घडत असते आणि त्यातून काही चांगल्या गोष्टी ह्या निघत असतात। अध्यक्ष महोदय, इथं कापूस असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल किंवा कांदा असेल, द्राक्ष असतील, या सगळ्या विषयांवर चर्चा झाली। तशाच पद्धतीने मी ज्या भागातून निवडून येतो त्याच भागामधल्या तीन गोष्टींवर मी या ठिकाणी चर्चा करणार आहे। आपल्याला माहिती आहे अध्यक्ष महोदय की कोकणामधला हापूस आंबा, हा हापूस आंबा जगप्रसिद्ध, हा हापूस आंबा जगप्रसिद्ध हापूस आंबा म्हणून त्याचा उल्लेख होत होतो आणि या आंब्याची प्रत्येक वेळी वाहवा देखील केली जाते। असा हा जगप्रसिद्ध हापूस आंबा अध्यक्ष महोदय आज कितीतरी प्रमाणामध्ये सरकारी मदतीच्या प्रतीक्षेमध्ये आहे। हा वर्षानुवर्ष हा हापूस आंबा निश्चितपणे आपल्या राज्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक चलन मिळवून देईल, परकीय चलन मिळवून देईल, अशा प्रकारची या हापूस आंब्यामध्ये ताकद आहे। परंतु दुर्दैवानं त्याला सरकारनं ज्या गांभीर्यानं घ्यायला पाहिजे त्या गांभीर्यानं सरकारने कधीच घेतलं नाही। आपल्याला अध्यक्ष महोदय ज्या ज्या वेळेला शेतकऱ्यांना मदत करण्याकरता सरकार कुठलंही असू द्या धोरण जाहीर करतं आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्याची घोषणा करत असताना सर्वसाधारणपणे चंद्रकांत दादांना माहित आहे की आपण जर शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं तर त्याचं रिशेड्युलिंग करतो, त्यांना व्याजामध्ये माफी देतो, त्यांना हप्त्यामध्ये हप्ते आपण ठरवून देतो। परंतु कोकणामधला शेतकरी हा सर्वसाधारणपणे अध्यक्ष महोदय कर्जच घेत नाही आणि मग कर्ज न घेतल्यामुळं सरकारच्या कुठल्याही योजनेचा त्या शेतकऱ्याला हा फायदाच होत नाही आणि म्हणून सरकारनं कधीही कुठल्याही प्रकारची योजना जाहीर केली तर त्याचा फायदा होत नाही। दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, हा आंबा हे फळ पीक असं आहे की हे सीझनल पीक नाहीये, मग त्यामध्ये आंबा असेल, काजू असेल, फणस असेल, पोपळी असेल, नारळ असेल, अशा प्रकारची जी फळपे आहेत ही फळपिकं ही सीझनल पिकं नाही आहेत, तर याची कमीत कमी 10-20-15-20 वर्ष मशागत करावी लागते। ज्या पद्धतीनं आई वडील आपल्या मुलाला मुलाचं जतन करतात त्या वेळेला ते मूल मोठं होतं, तशाच पद्धतीने या फळभागांचं वर्षानुवर्ष जतन करावं लागतं, त्याच वेळेला खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला किंवा त्या फळबागायतदारला त्यातून चार पैसे मिळतात। पण त्याच वेळेला अध्यक्ष महोदय एखादं जर नैसर्गिक संकट आलं तर तो शेतकरी किंवा तो फळबागायतदार पूर्णपणे उद्ध्वस्त होतो आणि ते सीझनल पीक नसल्यामुळं त्याला एका वर्षामध्ये किंवा एका सीझनला त्यातून कुठलाही लाभ मिळत नाही, तर त्याला पुन्हा 10-20 वर्ष आपल्या आयुष्यातली ती फळबाग उभी करण्याकरता वेचावी लागतात आणि म्हणून एका पिढीमध्ये एकच फळबाग जवळजवळ तयार होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही। अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर गेल्या 1.5-2 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय जर आपण बघितलं तर गेल्या 1.5-2 वर्षामध्ये कोकणामध्ये कधी फयान वादळ झालं, कधी निसर्ग चक्रीवादळ झालं, कधी 2021 साली 22-23 महापूर झाला आणि अध्यक्ष महोदय यामध्ये तो बागायतदार किंवा तो मच्छीमार बांधव किंवा पर्यटनाचा व्यवसाय किंवा शेती ही कोकणातून पूर्णपणे उद्ध्वस्त झाली। भास्करावना ऑनलाइन ठेवून आपण 5 वाजता सभागृह संपायचं, ऑनलाइन ठेवूनच संपवणं हो का? मी आताच उभा राहिलो, आला 5 वाजता बंद करायचं म्हणतात ना। चला भास्करराव आपण ऑनलाइन, आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी जर आपण बघितलं तर ह्या सगळ्या निसर्गाच्या लहरीपणामुळं कोकणातल्या माणसाची मच्छीमारी असेल, फळबागायती असेल, शेती असेल किंवा पर्यटन असेल हे पूर्णपणे उद्ध्वस्त झालं आणि म्हणून सरकारला माझी विनंती आहे याच्या संदर्भामध्ये काही धोरणात्मक आपण निर्णय घेण्याची गरज आहे। धोरणात्मक निर्णय घेण्याकरता म्हणून अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर हा आंबा जगाच्या पाठीवर, या आंब्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे, परंतु याच्यामध्ये जगाच्या पाठीवर किंवा जगामध्ये आंबा पाठवण्याकरता म्हणून काही तंत्रशुद्ध
अशा प्रकारची ट्रीटमेंट दादा ह्या आंब्यावर करावी लागते आणि तशा प्रकारची यंत्रणा आपल्याकडे नसल्यामुळे आपला आंबा खूप चांगला आहे परंतु त्या आंब्याला आतून असा साका म्हणतात काळा डाग दिसतो आणि म्हणून तो परत येतो आणि आपला आंबा तिथं त्या पसंत जाऊ त्याची पसंत असून सुद्धा तो क्वालिटीमध्ये उतरत नाही अशा प्रकारचा आक्षेप घेतला जातो आणि म्हणून आपला आंबा परदेशामध्ये मोठ्या प्रमाणात जात नाही. मला इथं सांगितलं पाहिजे की तत्कालीन कृषी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील या मंडळीने अध्यक्ष महोदय आयुष्यभर सहकारामध्ये काम केलेलं असल्यामुळं या लोकांचा खूप मोठा अनुभव आहे, ज्ञान आहे, माहिती आहे आणि त्या काळामध्ये राधाकृष्ण विखे पाटील असतील. आज आपल्या सभागृहामध्ये इथं नाहीत परंतु घोरपडे अजित घोरपडे ना आपले मंत्री होते ते असतील, हा अजित घोरपडे ते असतील किंवा अध्यक्ष महोदय हर्षवर्धन पाटील असतील. मी शिवसेनेमध्ये होतो पण या तिघांचा अभ्यास बघून अध्यक्ष महोदय मी यांच्याकडे सातत्याने जाऊन बसत असे आणि यांच्या ज्या नवनवीन कल्पना आहेत त्या कल्पना मी ऐकून घेत असे आणि समजून घेत असे आणि मला त्या तिघांनी अशा चांगल्या प्रकारची मदत केली आणि त्यातून माझी पूर्णपणे खात्री झाली होती की या तिघांच्या जर अनुभवाचा अभ्यासाचा आपण फायदा जर आपल्या कोकणाकरता करून घेतला तर कोकणाला खूप आ